हाय, कशा तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर तुम्हाला ह्याच्यावरनं कळलंच असेल मी आज काय बनवते आहे. तर मी बनवत आहे मऊ असा लुसलुशीत कडक आणि स्पॉन्जी असा बीटरूटचा डोसा, जो मुलांनाही डब्यामध्ये द्यायला इझिली आपल्याला बनवता येतो. आपण जे डोशाचं बॅटर बनवतो ते आहे. इथे मी आयडीचं घेतलेलं आहे, तर तुम्ही घरी बनवलेलं असेल तरी चांगलं आहे ते. आणि चला तर आपण करायला सुरुवात करूयात. पहिला मी एक बीट घेतला, मी ते 5-6 घेते, त्यामुळे मी छोटासाच बीट घेतलेला आहे. तो असं चांगला किसून घ्या. उकडवून घेतला तरी चालतं, पण त्याचं पाणी जास्ती होतं, म्हणून मी हा किसून घेते. हा एक बीट घेतलेला आहे, किसून चांगला घेतला आहे. त्याच्यामध्ये 5-6 चमचे मी असे बॅटर टाकत आहे. जे डोशाचं आपलं असतं, नॉर्मल इडलीचं असतं, तेच बॅटर आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घ्या. थोडासा मसाला टाकला आहे. तुम्ही मिरची आलंची जी पेस्ट असते ती घातलात तरी चालेल. लहान मुलांना देत असाल तर नका घेऊ. तुम्ही मॅगी मसाला पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्याच्याने पण ते छान लागतं. तर इथे मी डब्याला स्वराच्या देते. तर आता मी संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी मी बनवते. सकाळी नॉर्मल डोसा केलेला, बॅटर उरलं होतं, तर म्हटलं चला आपण बीटरूटचा डोसा बनवूयात. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घ्या. चांगलं असं मस्त पातळ पण होत नाही, घट्ट पण होत नाही, प्रॉपर बॅटर होतं. आणि कुरकुरीत हवे असेल तर चांगलं असं हे करून घ्या. जाडसर हवे असेल आंबोळ्यासारखे तर तसं पण तुम्ही ठीक करू शकता. आणि इथे मी तूप वापरलेलं आहे. इथे तुम्ही बटर किंवा ऑइल आपलं जे असतं ते पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यावर तुम्ही चीज स्प्रेड पण करू शकता, किसून टाकू शकता. जर चीज डोसा जर कोणाला हवा असेल तर तोही करू शकतो आपण. तर अशा प्रकारे वेगवेगळे आपण करता येतात आपल्याला. असे मी 5-6 केले. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हवे होते, त्यामुळे मी काही जास्ती असं केलं नाही. स्वराला क्लासला घेऊन जायचं होतं, तो मी असं पटकन होणारा असा झटपट असा नाश्ता बनवलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला सांगा. अगदी इझी रेसिपी आहे, 1 मिनिटात होण्यासारखी आहे. 1 मिनिटात म्हणजे 5 मिनिटात जातात आपले, जास्त वेळ नाही लागत. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ कधी येत आहेत ते तुम्हाला कळतील. तर मग करा लवकर, तिथे जास्त वेळ लागत नाही ते करायला. पटकन प्रेस करा आणि करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले डोसे ते.